तिच्या तिसऱ्या मावतीत देशपांडेची लेक, तिच्यावर जॅकेट टाकण्याचा केला बे। तिची खिडकी पाहण्यासाठी होतो गेटवर उभा, नजरेस पडतात ती बरे मित्रांची सभा। माझ्या खिडकीतून तिची खिडकी दिसायची, चायला तिची आई तिकडे कपडे सुकवायची। मला वाटले माझे प्रेम वाऱ्यावर सुकणार, देवालाच माहीत माझ्या भावना तिला कधी कळणार। एके दिवशी आमची नजरेला नजर भेटले, त्या क्षणी ती पाहून गालामध्ये हसली। आता मला वाटले माझं होईल मस्त झोल, मी सुद्धा मारू शकीन कॉर्नरवरून गोल। बघता बघता आता आमची ओळख झाली खास, आता तिला सांगेल माझा हृदयाचा त्रास। व्हॅलेंटाईनच्या दिवशी मी केला पक्का बेत, मित्र म्हणाले येस चला ते दुसऱ्याला हसेट। मला वाटले मी आता झालो खूप लेट, तरी सुद्धा तयार होतो करण्यासाठी वेट। कॉलेजच्या गर्दीमध्ये शोधत होतो तिला, समोर येताच ती मी पडलो काळा निळा निळा निळा। मला पाहताच तिने मला हळूच हाय केला, आता माझ्या हृदयाचा खराच तोल गेला। प्रपोज करण्याचा आता खराच प्रयत्न केला, रेड रोज देता देता येलोच रोज दिला। प्रपोज करण्यासाठी फेसबुकचा वापर केला, चॅट करता करता मध्येच प्रपोज केला। नंतर माझ्या हृदयाची वाढली धडधड, तिचा रिप्लाय पाहण्यासाठी करत धडपड। नशिबाचा भाग होता सर्व काही, प्रपोज करता करता ती मला म्हणाली नाही। असं माझ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला, प्रेमाच्या पिक्चर मध्ये रोल नाही मिळाला। मित्रांनी सांगितले आता सोडून दे हा गेम, इफ यू ट्राय अगेन द रिझल्ट विल बी सेम। आय हॅव टू मूव्ह ऑन, सो आय ट्राईड माय बेस्ट, एवढं प्रेम करून सुद्धा सर्वच गेलं वेस्ट। आता मी मनाचा माझा पक्का विचार केलाय, प्रेम करणार नाही हृदयाला वादा केला। देशपांडेला विसरताना दुसऱ्या माळ्यावर नजर गेली, देशपांडेच्या जागी जोश यांची नेहा आली। परत सुरू झाला माझा प्रेमाचा हा गेम, ज्युलियट झाली चेंज पण रोमिओ राहिला सेम। बिल्डिंगच्या माळावरती देशपांड्याची लेक, तिच्यावर जॅकेट टाकण्याचा केला बेत।